अलासर नसाल मागे बसला असाल घरात बसला असाल मग आवाज येतोय ना तुमच्यापर्यंत तर पहिला भाग म्हटलं तुमच्यासाठी देतो एक वेळ दहावीला नापास झालास तरी चालेल बघा पूर्ण जबाबदारीने पूर्ण जबाबदारीने पूर्ण जबाबदारीने हा शब्द वापरतोय पूर्ण जबाबदारीने हा शब्द वापरतोय एक वेळ दहावीला नापास झालास तरी चालेल एक वेळ बारावीला नापास झालास तरी चालेल एक वेळ दहावीला नापास झाला तरी चालेल एक वेळ बारावीला नापास झाला तरी चालेल वडिलांना इंजिनियर बनवायचा होता पण नाही झाला इंजिनियर बारावी काय करा विषय राहिला जा बापा समोर सांग बापाला पप्पा बारावीचा विषय राहिला बाप तुला जवळ घे बाप तुला जवळ घे आणि बाप म्हणेल बाप तुला जवळ घेईल आणि बाप म्हणेल पोरा बारावीचा विषय गेला जाऊ दे गेला तर एखादा गुंटा अजून विकतो पण पोरा तुला शिकवतो पोरा तुला शिकवतो म्हणून सांगतोय एक वेळ दहावीला नापास झालास तरी चालेल एक वेळ बारावीला नापास झालास तरी चालेल आणि सगळ्यात शेवटच तुला सांगून टाकतो बघ आयुष्यभर पापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाना मान खाली घालावी लागेल पोरा आयुष्य हा हा मंत्र घेऊन जा आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल कारण एका वाघानं एका वाघिणीला जन्म दिलाय एका वाघानं एका वाघिणीला जन्म दिलाय एका वाघानं एका वाघिणीला जन्म दिलाय आणि त्या वाघाची मान आयुष्यावर ताटत राहिली पाहिजे याची सगळी जिम्मेदारी तुझ्यावरती आहे लक्षात घे बाप वाघ म्हणून जन्माला आलाय शेवटच्या शब्दापर्यंत वाघात राहिला पाहिजे याची सगळी संपूर्ण जबाबदारी पोरा तुझी आहे कारण का मेल्यानंतर बापाला जाळतात चुल मेल्यानंतर बापाला जाळत नाही पोरांनो गैरसमज आहे जे मी अनुभवलं जे मी महाराष्ट्राला सांगतोय ते आज तुम्हाला सांगतोय इथं किती मुली कॉलेजची आहेत मला माहिती नाही किती पोरं इथं कॉलेजची आहे मला माहिती नाही पण सांगणं गरजेचं आहे मेल्यानंतर फक्त त्याचं निर्जीव शरीर जाळतात पोरांनो पण जर जिवंतपणे तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर रोज त्याची चिता घरात चढत असते पोरांनो रोज बाप मरत असतो रोज रोज बाप मरताना मी पाहिलंय पोरांनो रोज बाप मरताना मी पाहिलंय रोज टाचा घासताना बाप मी पाहिलाय पोरांनो वाघासारख्या तीन पिढ्या गेलेल्या असतात बघ गावात तर तुझ्यामुळं मान खाली घालायला लागली ना वाघासारखा बाप ना असा कुत्र्यासारखा मान खाली घालून रस्त्याने चाललेला असतो आणि प्रत्येक जण त्याच्याकडे बोट दाखवत असत याचीच तर पोरगे याचीच पोरगे याच तर पोरग आणि याचीच पोरगी गेली कारण याच्याच पोरानं दारू पिऊन धिंगाणा घातला कारण याच्याच पोरानं त्या पोरगीवरती हात घातला हात टाकला हे पोरानं बाप समजावून घ्या तुला माहित आहे का पोरी 3 वर्षाची होतीस ना तुझ्या आईला जाऊन विचार 3 वर्षाची होतीस 3 वर्षाची तुझ्या आईला फक्त विचार जन्माला आलीस ना तेव्हा तुझी आजी असो आजोबा असो किंवा घरात ते म्हणत होते पोरगी हल्ली तुझा तिरस्कार करत होती पण तुझा बाप ना पैसे नसताना उसने पैसे आणून जिलबी वाटत होता लक्ष्मी जन्माला आली म्हणून पोरी विचार तुझा आहे ना विचार जा घरी आणि विचार माझा जन्म झाला तेव्हा बाप काही करत होता उड्या मारत होता माझी लक्ष्मी जन्माला आली म्हणून पोरी 3 वर्षाची होतीस ना पडत यायचा तुझ्यासाठी कुत्रा व्हायचा तुझ्यासाठी घोडा व्हायचा तुझ्यासाठी हत्ती व्हायचा या खांद्यावर बसवून तुला चिवकाऊच्या गोष्टी सांगायचा
आणि जेवणाचं ताक आलं ना पुरी अर्धा तास अगोदर तुला घालवायचा. बाबा माझं पोट भरलं म्हणून शेजारी झोपी जायचेस ना, तेव्हा तो जेवायचा. विचार तुझ्या आईनं पुरी, कदाचित तुझ्या आईनं सांगितलं नाही पुरी. ए पुरी या जगा सगळ्यात जास्त जर प्रेम तुमच्यावर कोण करत असेल तर त्याचं नाव बाप आहे, लक्षात ठेवा. गाडीवर बसून सातव्या शिबिरा तुम्हाला घेऊन जातो ना दुकानामध्ये, आणि काय सांगतो देणे काय आवडते ते के तुझ्या ड्रेसला हात घालशील ना पोरी. हे आहे का शेवटच्या 10 मिनिटात संपवतो व्याख्यान, पण खरं सांगू जातो ज्या ड्रेसला हात घालशील ना तो ड्रेस तुझा होत होता, कारण बाप तुझ्या पाठी होता पोरी. बाप तुझ्या पाठी होता, ज्याच्या पाठी बाप असतो ते पोरग जगात सगळ्यात श्रीमंत असत पोरी. म्हणून सांगतोय इथून उठ घरी जा. किती मोठी असू दे तू आता, पहिल्यांदा बापाला कड करून मिठी मार. उद्या इंजिनियर होशील, डॉक्टर होशील, वकील होशील, करोडो रुपये कमवशील, पण साला बापाची मिठी त्या पैशांनी येणार नाही पोरी. कारण ज्याला बाप नाही त्याला विचार बापाची किंमत. जेव्हा नवीन कपडे घालून तू रस्त्याला फिरत असतेस ना पोरे, तेव्हा बिना बापाच पोरग तुझ्याक बघत असत आणि म्हणत असत माझा बाप असता. तर मी ही दिवाळीला अशी नवीन कपडे घातले असतील पोरी. ऐका अनुभव आहे माझा, अनुभव आहे, अनुभव सांगतो पोरी. सगळ्यात जास्त जर तुमच्यासाठी कोण रडत असेल तर त्याच नाव बाप आहे पोरी. तुमच्यामुळे तर तुमच्या बापाला या गावात मान खाली घालायला लागली. तुम्हाला चालेल का पोरी? ए पोरी चालेल. तुला माहित आहे का तुझा बाप काय करतो? रस्त्याने तुझा बाप चाललेला असतो बघ, आणि पायातलं चप्पल त्याच्या तुटत. त्याच्या पायातलं चप्पल तुटलं ना पोरी, पळत पळत सांभाळत जातो म्हणतो टाका घाल. सांबार टाका घालत म्हणतो साहेब घ्या की नवीन. सांबाराला काय म्हणतो माहित आहे का? मी ऐकलंय पोरगीच शिक्षण सुरू आहे, पैशाची गरज आहे. अजून 2 महिने वाढतो कस तर का उगाच पैसा खर्च करायचा. पण पोरी तुझ्या पायातलं चप्पल तुटलं ना पोरे, तुझ्या पायातलं चप्पल तुटलं की पळत पळत दुकानात जातो, ब्रँडेड चप्पल घेऊन येतो. तुला म्हणतो दिदी चप्पल देतात हे घालताय चप्पल पोरे. हा बाप तुम्हाला कधी कोणी सांगितला नाही? हा बाप पोरी लोक कधीच कोणी तुम्हाला सांगितला नाही? आणि हा बाप सांगणं माझं कर्तव्य आहे पोरी ना, हा बाप सांगणं माझं कर्तव्य आहे. हा बाप कधीच कोणी तुम्हाला सांगितलं नाही, हा बाप कधीच तुम्हाला सांगितलं नाही पोरी नो. ऐका ए शनिवारची तुझी शाळा असते बघ, शनिवारची तुझी शाळा असते पोरी. आईला सांगून झोपतेस, सकाळी मला लवकर उठायचंय मम्मी 6 झोपतेस 9 आणि 12 लाईट जाते आणि वरचा पंखा बंद होतो पुरे. वरचा पंखा बंद झाला की शेजारी झोपलेला बाप उठतो, कारण त्यांना ऐकलेलं असत मला सकाळी लवकर शाळेला जायचं आहे. आई पंखा बंद होतो तुझ्या अंगावर मच्छर बसायला लागतात. शेजारी झोपलेला बाप उठतो, टॉवेल घेतो, तुझ्या शेजारी बसतो आणि जो पर्यंत लाईट येत नाही तो पर्यंत तुला वार घालतो. तुझ्या अंगावर मच्छर बसू देत नाही पुरे, तुझ्या अंगावर मच्छर बसू देत नाही. 3 लाईट येते, 3 लाईट येते तेव्हा जाऊन झोपतो पुरे. हे तुला कधीच आईनं सांगितलं नाही आणि हे तुला कधीच माहीत नसतं पुरे. तो बाप
पण एक सत्य सांगू का पोरांनो ऐका सहज जाता धाब्यावर जाता सहज म्हटला जाता सहज दारू पिता अरे दारू पिऊन गाड्या चालवता अपघातात एवढी तरुणी पोर गेली एवढी तरुणी पोर गेली मस्तीने गेली धाब्यावरती दारू पिऊन आणि जेवून पिकनिकला म्हणून गेली आणि घरी प्रेत आलं त्या आयाने अन्न पाणी सोडले आणि दोन महिन्यात झिजून झिजून आया मेले किती सांगितलं त्यांना पोरकच नाही नंतर सगळ्यांचं कशाला काही माता वेड्या झाल्या झिंजस कडून पोराची वाट बघत बसल्या पोराला लाज वाटत नाही खरं तुम्हाला आणि का वाटत लाज ए आई पोरी सांगतो मी तर थांबतो बघ बापाला कधी बघायचं आता इथं बसलाय ना पाठीमाग किंवा घरात बसलाय ना बाप हा या बापाला बघू नको हसवर उपाय या बापाच हे बाप जवानना तुमकातून समाजामध्ये फिरत असतो त्या बापाला बघू नको हसवर उपाय त्या बापाच बापाला कधी बघायचं मी सांगतो रात्रीच्या 2 वाजता उठायचं रात्रीच्या 2 वाजता उठायचं आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं तिथली लाईट लावायची तिथली लाईट लावायची आणि त्या उजेडात बापाला बघायचं पोरी त्या उजेडात बापाला बघायचं बापाच्या अंगावरची अंडरवेअर बनियन चार ठिकाणी फाटलेली असते सारा पण तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्याचं नाव बापा त्याचं नाव बापा आज तुला शपथ घ्यायचे मी सांगतोय की तुला करावंच लागेल हे बा शेवटचं सांगतो मी तर थांबतो हा असा असा मंच बघितला ना हा विचार मंच अंगाला माझ्या काम सुटतो पोरी म्हणून मी खाली येऊन खुर्चीवर उभं राहतो खरं कारण ते मी स्टेजवर उभं राहत नाही जास्त स्टेजवर उभं राहत नाही त्याला ऐका हा असा मंडप बघितला असं स्टेज बघितलं की अंगावरती काटे येतात कारण बाप रे सगळ्यात जास्त तुझ्यासाठी कोण रडतो तर तुझा बाप रडतो तुला सिद्ध करून दाखवतो महाराष्ट्रात नाही तर आता भारतभर फिरत असतो भारतभर फिरत असतो सर या सर या सर या पोरगीचं लग्न ठरलंय सर या पोरगीचं लग्न ठरलंय तुमच्या हाताला जर अक्षता पडतील पोरीच्या मस्तकी तर पोरगीचं जीवन आनंदी होईल सर या सर या सर या आणि मीही लग्नाला जातो पोरी ऐक आता हा मंडप माझ्याशी काय बोलतो हे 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 हा विचार मंच त्या बावल्यावरती उभं राहून तुझ्या अक्षता अंगावरती पडलेल्या असतात तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात झालेली असते तो लग्नाचा भाव ना माझ्यासाठी काय बोलतो आई साडे बाराची तांदूळ पडतात 2 पर्यंत जेवणाच्या पंक्ती उठतात आणि त्या पंक्तीत तुझा बाप असा फेटा बांधतो ना सगळीकडे आनंदाने फिरत असतो जेव्हा रे सगळ्या पंक्ती उठल्या का कोणी उपाशी जायच नाही एक तू हे खात का तू ते खात का ए लहान मुलांना वाडा वाडा पोट भरून वाडा वाडा किती वाडा ठेव नका बियायला तुझा बाप 2 पर्यंत फिरत असतो 3 वाजता सगळे पाहुणे पै तुला भेटायला वरती येतात भेटतात 4 वाजता सगळा मंडप मोकळा होतो बघ पोरी आई कथा 4 वाजता सगळा मंडप मोकळा होतो आणि तू त्या लग्नाच्या पोहण्यावरून खाली उतरते कारण नवऱ्याबरोबर तुला आता तुझ्या नवीन घरी जायचं असत आणि पहिल्यांदा तुझी आई लांबून तुला बघते पोरगी माझी लग्नाच्या त्या पोहण्यावरून खाली उतरते आईला कळत या क्षणापासून आता पोरगी माझी नाही ज्या पोरीला 20 वर्ष तर हाताच्या थोडासारखं चपलं ती पोरगी आता माझी नाही आज रात्री ती पोरगी आता माझ्या घरी नसणार आज रात्री मी कोणाला हाक मारू दीदी जरा ते भांड इकडे दे ग दीदी पप्पांना फोन लाव ग दीदी ए दीदी त्याला जेवण वाढ ग आता मी कोणाला म्हणू आता तू माझी नाहीस म्हणून पहिला हंबरला आई फोडते
आणि तुझ्या गळ्यात येऊन पडते आणि जोर जोरात रडत असते. तुलाही कळतं तुझी आई का रडते, कारण आता मी माझ्या आईची उरलेच नाही म्हणून तू ही हंबरडा फोडून रडते. तुला लहान भाऊ रडायला लागतो, आता मला माफ कर दीदी, मला माफ कर, माफ कर ग दीदी, नको ते पप्पांना सांगितलं, तुला मार केला दीदी, आता तू कधी येणार दीदी, तू कधी येणार. त्यावेळेला तू भावाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणते, येते त्यांना विचारते आणि लवकरच येते तुला भेटायला, कारण आता तुझा भाऊ ही तुझा राहिलेला नसतो. पोरी तुझी मावशी रडते, तुझ्या मैत्रिणी रडतात, सगळा लग्न मंडप रडत असतो बघ पोरी. आणि त्या लग्न मंडपात तुझा बाप हसत उभा असतो, त्या लग्न मंडपात तुझा बाप हसत उभा असतो आणि प्रत्येकाला सांगतोय कोणी रडायचं नाही, काय रडताय रे, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही, पोरगीला हसत हसत घालवा, चला सगळ्यांना रागवतो बघ, तुझा हात धरतो, चालवायचा हात धरतो, गाडीपर्यंत घेऊन येतो, दरवाजा उघडतो, तुला गाडीत बसवतो, गाडी जाते निघून. आणि तुला वाटत माझा बाप असाच आहे, दहावीला असताना माझ्यावरती बंधनं टाकली, बारावीला असताना माझ्यावरती बंधनं टाकली, थोडासा उशीर झाला, उशीर झाला तरी मला विचारायचा माझा बाप असाच होता. आणि आज तर बापाने कमालच केली, सगळा मंडप रडला, पण माझा बाप रडला नाही पोरी चूक. कारण अर्धाच सिनेमा तुला माहित आहे, पुढचा सिनेमा तुला कधीच कोणी सांगितला नाही, मी सांगतो आज पोरी. जशी तुझी गाडी निघून जाते तसा त्या लग्न मंडपात बाप येतो, बाप मंडपवाल्याला बोलवतो, ए किती रे तुझं पैसा, ही घे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील घे. ए जेवणवाला इकडे ये ना, तुझं किती पैसे, ही घे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील घे. वसंत्रीवाले इकडे यावं, ए बस्तवाला आलाय का, कपडे काढले होती, तुझं किती पैसे, हे ऐका संध्याकाळी 7 पर्यंत त्याच लग्न मंडपात तुझ्यासाठी तुझा बाप भिकारी होतो पोरी, भिकारी होतो, सगळं वाटतो घर, कारण का पोरगी माझ्या आयुष्यभर हसली पाहिजे, माझी पोरगी आता मला दिसेल न दिसेल पण जिथं मी दिले तिथं आनंदात राहिली पाहिजे, काही कमी पडता कामा नाही, काही विकाय लागलं तरी चालेल, शेत विकाय लागलं तरी चालेल, आयुष्यभर कमवलेली कमाई तुझ्यासाठी लावतो पोरी. त्या लग्न मंडपात तुझा बाप भिकारी होतो आणि संध्याकाळी पळत पळत घरी जातो आणि तुझ्या घरातल्या प्रत्येक वस्तूला पकडून पकडून हंबरडा फोडून रात्रभर उशिवणी करतो, रात्रभर अंतरुण करतो, माझी लेख, माझी लेख. तुझी आई संजवायला गेल्यानंतर आईच्या खांद्यावर डोकं आपतो ना आपतो, रात्रभर तुझा बाप रडतो पोरी, माझी पोरगी, माझी पोरगी. पोरी तुझ्या आईला विचारतर बघ, तुझ्या आईचे अश्रू फक्त तुला दिसले, तुझ्या बापाचे अश्रू दिसले ना, पण सगळ्यात जास्त तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी जर कोण रडत असेल तर त्याच नाव बाप आहे पोरी. मग अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का पोरी? तुझ्या क्षणिक सुखासाठी, तुझ्या क्षणिक सुखासाठी तुझ्या बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का? माझा पहिला प्रश्न आहे पोरी तुला, मी तर थांबतो, शपथ घ्या. काचा घासून मरा पोरीन, कारण माझ्या पोरगीच चांगलं झालं पाहिजे ही भावना बापाशिवाय जास्त तीव्र कोणाच्यातच असू शकत नाही, कोणाच्यातच असू शकत नाही. म्हणून हात तोडून सांगतोय, हात तोडून पाया पडून सांगतोय पोरीन, ऐका. पोलीस स्टेशनला मला बोलवतात, सर या जरा पोरगीला समजावून सांगा सर. म्हणून मी पोलीस स्टेशनला जातो,
e mata ca ani police station mădlă prăștă cum ară să am fi curi, nu? E ca mătă să am fi asta bapu vastă police station la ani jită u vastă na itni dăun pruta ci zameen te ce așuru na bisele de asti ani police na hat zorun sangă vastă sa e care vaati pe gara așa porghe la tari ghiuni asta e sunt de o sală porghe care a din asta e cu te ghele con aștau con bărbăr ghele con aștau sa e care vaati pe gara mă la mază săgră mi cai la gude săgră până la la auto păr mașa porghe la asta e hat de o sră roz a tot o police station la hat de o sră tuci ai ani tuza bap anca sa căm suta porta gavăt mai ani sagre paune păi sapa sa te tana dăsă asta pon căron cât e gelită ca gelită tu se lăcși în altă care tu s-au scăr la unii în alte scare ca asta la nere ori nu tu mi s-a ta până hazară o vedna papa la teon ani papa sa sură dăstă pori două mâine să te chema două oarășa să te conitări tu ja avișa te tu दोन महिन्यासाठी किंवा दोन वर्षासाठी कोणीतरी तुझ्या आयुष्यात येतो आणि त्या प्रेमासाठी तू तुझ्या वीस वर्षाच्या तळहाताच्या पोटासारखं जपलेल्या बापाला तळाखाली घेते त्याच्यावर थुंकते आणि पोरी निघून जाते आई जो पोरगा तुझ्या आई बापाला पायाखाली घेऊन तुला घेऊन जातो तो पोरगा तुझ्या कधीच प्रेम करू शकत नाही पोरी नाव मरदा येतो हे जडा येतो हे जड्याबरोबर गेलेस तो हे जड्याबरोबर मर्द पोरगा कधीच तुला घेऊन जाणार नाही मर्द पोरगा तुझ्या बापासमोर उभा राहील आणि सांगेल ए माझं तुमच्या पोरीवर प्रेम आहे तुमच्याच पोरीशी लग्न करणार पण जेव्हा तुम्ही हात तिचा माझ्या हातात द्याल तेव्हा मी शिकलोय मी चांगलाय जसं तुम्ही जपलं तसंच तुमच्या पोरगीला जपण्याची धमक माझ्यात आहे हिंदू धर्मातल्या कुठल्याही जातीचं पोरग असू दे ते पोरग तुला पळवून घेऊन जाणार नाही पोरी जे पोरग पळवून घेऊन जात ते पोरग तुझा घात करणार म्हणजे करणार घेऊन घे पोरी तुझा घात करणार सहा महिने तुझ्या बरोबर राहत तुझ्या शरीराचा उपभोग घेत आणि जेव्हा तुझ्या शरीराचा त्याला कंटाळा येतो तेव्हा काही ना काही कारण करून तुला सोडून देत तू रस्त्यावर येतेस पोरी तेव्हा कोणीच तुझ्या पाठीशी नसतं एक फोन करतेस फक्त एक फोन पप्पा तुझा आवाज ऐकल्या ऐकल्या तुझा बाप म्हणतो पोरी सगळ्या जगाचा विरोध घ्यायला तयार आहे कुठं आहेस तेवढं सांग मी तुला घ्यायला येतो याला प्रेम म्हणतात पोरी याला बाप म्हणतात पोरी अशा बापाला तू पाया कधी घेऊन जाणार आहेस पोरी ए पोरी ना बस आठ दिवसानंतर पोलीस शोध लावतात बापाला फोन करतात पोरगी सापडली लवकर आपण सांगणे नाही 18 वर्ष पूर्ण आहे तिची इच्छा आणि पोलीस बापासमोर विचारतात पोरी बापाकडे जायचं आहे का या पोरा बरोबर जायचं आहे तेव्हा बापाच्या चेहऱ्यावर थुंकतेस तू आणि त्या पोरा बरोबर निघून जाते बापाचा लाचार होऊन घरी येतो आई म्हणते अहो पोरगीला आणलं नाही नाही पोरगी आपलेच पोर होते पण नाही आले मी कमी पडलो मी कमी पडलो ए पोरी न आज रात्रभर झोपू नका पोरी न विचार करा फक्त आपण त्याला प्रेम म्हणत का चुकीच आहे चुकीच आहे आवडला मुलगा ना सांग त्याला मरत आहेस ना रे सारे आकारामी मरत आहेस ना जा माझ्या बापाकडे आणि माझा हात मार जसं मला जिंकलंस माझ्या बापाला जिंकून दाखव आणि माझ्या बापानं जर माझा हात तुझ्या हातात दिला तरच तुझ्यावर येणार नाही तुझ्या बरोबर येणार नाही सांग त्याला ठणकाव आणि खरा मर्द जर असला ना तर तो तुझ्या बरोबरच लग्न करेल तुझ्या बापाला जिंकूनच लग्न करेल ऐक माझ आजचा बापाला मिठी मारून फक्त एवढंच सांग पप्पा
ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासाने रोज मी घरी येईल. तुमचा विश्वास तोडणार नाही. बापाचा पीपी नॉर्मल होईल, पोरी साखर कमी होईल, पोरी रोज मरतोय पोरानो. आपल्या घरात ती जर बहीण अशी गेली ना रे, वाघासारखा तू असतोयस पण कुत्र्यासारखी मान खाली घालून फिरत असतेस. लक्षात घे, दुसऱ्याच्या पोरीला हात घालताना अगोदर विचार कर तिच्या बापाचं काय होईल. कारण मी बघितलंय दोन दोन महिने आई जेवत नाही, दोन दोन महिने बाप जेवत नाही. सगळं कुटुंब उद्ध्वस्त होतं. पाहुणे पै टंक मारत असतात, समाज टंक मारत असतो. आमच्या एक तर आईचा जीव जातो नाहीतर बापाचा जीव जातो. ऐका पोरी, नाटक काळाची गरज आहे. भारतभर फिरतोय, जीव तुटतोय, भाषा तुटतोय, कसलीही अपेक्षा नाही. तुम्ही नको तिथं 50,000 रुपये खर्च करतात पण अशी लोक आली ना, नाही समज अजून झोपली नाही. मी आज शपथ घ्या, प्रेमाच्या विरोधात मी नाही, मी पण प्रेम दिलेलं आहे. पुरीनं तुम्हाला एक सत्य सांगतो, जैन बघितलं माझा बाप आहे ना, माझा बाप इयत्ता 6वीमध्ये गेला. माझी डिग्री आहे BFA, बॅचलर ऑफ फायनान्स इन भरतनाट्यम, नालंदा नृत्य कला महाविद्यालय, मुंबई विद्यापीठ. खूप शिकवलं मला माझ्या आईनं, संडास होती माझी आई. बाळंतपण करायची आणि ती कॉलची फडकी धुवायची आणि 10-20 रुपये साठवायची आणि मुंबईला मला पाठवायचे. माझा बाप 6वीत गेला, आईचं वय 30 होत. समाजाच्या विखारी नजरा स्त्रीग्रस्तात. पोरीनो, तुमचं वय 1-2 वर्षाचं असतं, तुमचा बाप निघून जातो, कुंकू पुसते, छट्टू ठोकून बापाप्रमाणे तुम्हाला ती घडवते. दादा म्हणते, मामा म्हणते, समाजासमोर सुटते. समाज तिच्या शरीरावर नजर, तिच्या छातीवर नजर, तिच्या अंगावर नजर. कधी एकदा ही मला मिळेल वासनेनं भडकलेली लांडगी आहे समाजात. तुझ्या आईवर तुटून पडत असतात, तसल्यातनं ती तुला मोठी करते. बाप होते तुझा, आई होते, भाऊ होते, तसल्यातनं तुला शिकवते. आणि एक दिवस त्याच आईला सोडून तुम्ही पण जाते. काय करायचं ते आईला सांग, कसं जगायचं ते आईला सांग. म्हणून सांगते घरी जा, चल करा. क्षणिक सुख आहे. बाप लग्न करून घेणार आहे, सांग ना बापाला. पप्पा नको ना मला. बाप नाही जातात नसती करणार, त्यांना बाप शिकले. पहिला जमाना गेला तर मी सांगेल त्या पोराबरोबर करायचं. नाही गेला तो जमाना. अगोदर बाप तुला विचारतो दीदी, आणि एवढं पण विचारतो दीदी तुझं काय आहे का कुठं काय असेल तर सांगतो. नाही सांगत तू, अचानक जागा देतेस गे. ते तुला जायचं नाही, तुला जायचं ना तुझा. मी सांगतोय तेवढं पेरानी जा आणि मी पण व्याख्यान संपवतो. 8 दिवस अगोदर तुझा प्लॅनिंग साठलेला असतो त्या पोला बरोबर कधी जायचं, कुठं जायचं, कसं जायचं. तुझ्या मैत्रिणी तुला साथ देत असतात. तू एक काम कर, जाण्याच्या अगोदर 8 दिवस बापाजवळ जा. बापाला म्हण पप्पा आज मला तुम्हाला ना पोट भरून खाऊ घालायचं आहे. बापाला आनंद होईल कारण 20 वर्ष बापाला तुला खाऊ घातलं ना. आणि आज तू म्हणते बापाला पप्पा मला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. बापाला भरवलं पण त्या अन्नामध्ये विष घाल. बापाला भरव, बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे. त्याची राख एकदाची डोळ्यानं बघ आणि माग चोरी जाते. कारण जिवंतपणे जर बापाला मारून गेलीस तर त्या वेदना तुझा बाप सहन करू शकत नाही. तुरी क्षणाक्षणा जा, जा बापाला कोट मारते देऊन जातोय. आपण तुला पोरगा आवडलाय ना, पोरगा चांगला आहे ना.
असलेला आहे ना, निर्व्यसने आहे ना, तरी पप्पा ऐकत नाही ना। मला सांग फोन कर, महाराष्ट्रातल्या कोणीने सांगितलंय, मला सांग फोन कर, मला सांग फोन कर, मी येतो तुझ्या बापाला समजवायला। आया करू का? नेताजी उद्यापासून हा विषय सुरू झाला की सगळी मुलं भागवून द्यायची, एवढं नियम लक्षात ठेवून आपल्याला नकोय की लहान कोणा